हात तुम्ही करतो ते घ्यायला तुला काय देऊ तरी खोजू आई चल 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 तुला पण चला जोग बोल होती ते बडो नाही खाणार बडो ठीक आहे याडू की दो याडू की साइड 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 नाम लगा ये सब फोटो उठेगी नहीं दिन डालो ऑनलाइन कोड करे कर दे धंधा ना यार तो कर दे शायद तो पार्टी तो उठे गाड़ी तो खाली पार्टी गाड़ी डाई मत कर ए बिकरा चावला कर Thank you.